जागतिक मळार भारत देश एक महासत्ता जावपाच्या दिशेन वाटचाल करता. मागीर ती खेळा मळार आसूं, कृषी क्षेत्रांत आसूं, नाजाल्यार आनी खंयचे मळ आसूं. कितें उपाय येवजण्यो करच्यो आनी देशाक आनीक वयर कसो काडचो हे दिशेन वावर चालू आसा. तंत्रज्ञान आनी विज्ञान ह्या क्षेत्रांतूय कितें वावर चल्ला हें आज आमी समजून घेवया. आनी त्या खातीर आमच्या स्टुडियोन एकठांय जाल्यात विज्ञान भारतीचे राष्ट्रीय संघटन सचिव जयंत सहस्त्रबुद्धे. नमस्कार. आणि तशेंच आमचे बरोबर आसात अध्यक्ष विज्ञान भारती गोवाचे प्राध्यापक सुहास गोडसे. आपलं आजच्या या गजाली कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार. तर विज्ञान भारतीचं हे जे परिषद आणि एक्सपो होणार आहे ते का म्हणून इकडे घडवून आणत आहात तुम्ही गोव्यात? विज्ञान भारती गेली 25 वर्ष आपल्या देशामध्ये स्वदेशी विज्ञान आंदोलन या नात्याने परिचित आहे आणि विज्ञान भारती विविध प्रकारचे कार्यक्रम या अनुषंगाने आयोजित करतं. भारतीय विज्ञान संमेलन नावाची एक संकल्पना विज्ञान भारतीने रुजू घातलेली आहे आणि हे 4थं भारतीय विज्ञान संमेलन आम्ही गोव्यामध्ये आत्ता उद्यापासून 8 तारखेपर्यंत घेणार आहोत. यापूर्वी हे 4च झालेले आहेत. हां, आत्ता हे 4थं आहे. यापूर्वी 2007 साली पहिलं भोपाळमध्ये झालं, नंतर इंदोरमध्ये, याच्यापूर्वीचं जालंधरमध्ये झालं आणि आता 4थं गोव्यामध्ये होऊ घातलं आहे. ही परिषद कुणासाठी आयोजित केली जाते? प्रामुख्याने आपल्या देशात सर्वच लोकांचा विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंध येतो. आपल्या देशात प्रचलित असलेल्या जेवढ्या वैज्ञानिक परिषदा होतात त्याच्यामध्ये केवळ विज्ञान क्षेत्रातल्या लोकांसाठीच त्या होतात असा एक स्वाभाविक प्रघात निर्माण झालेला आहे. पण सामान्य लोकांना सुद्धा या विज्ञान परिषदेमध्ये सहभागी होता आलं पाहिजे या दृष्टीने विज्ञान भारतीने भारतीय विज्ञान संमेलन ही संकल्पना, हा मंच विकसित केलेला आहे. आणि म्हणून याचं हे पहिलं वैशिष्ट्य आहे की सामान्य लोकसुद्धा या विज्ञानाच्या परिषदेमध्ये सहभागी होऊ शकतात. आजपर्यंत अशी प्रथा आहे की ज्यांना वैज्ञानिक समजलं जातं त्यांनाच आमंत्रित केलं जातं. तर ह्या आजच्या विज्ञान परिषदेत आपण कुणाकुणाला आमंत्रित करणार आहात? बरोबर आहे की विज्ञानाच्या क्षेत्रातल्याच लोकांना विज्ञान परिषदामध्ये आमंत्रित केलं जातं. परंतु आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपण एक गोष्ट निश्चित केली की आपल्या देशाला विकसित व्हायचं असेल, समर्थ भारत निर्माण करायचा असेल तर आपल्या देशामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन समाजातल्या सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत नेला पाहिजे आणि रुजवला पाहिजे. विज्ञानाधिष्ठित समाज निर्मिती हे आपलं स्वप्न आहे. म्हणून सामान्य माणसाला सुद्धा विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने ही सगळी वाटचाल आपण भारतीय विज्ञान संमेलन म्हणून करतोय. प्राध्यापक गोडसेबाब, तुम्ही विज्ञान शिकयतात, तर ह्या बाबतीन भुरग्यांचें कितें आकर्शण आसा हाचे बद्दल तुम्ही कितें सांगूंक शकता? विज्ञान हे तशें पळयल्यार नैसर्गिकरित्या भुरग्यांक स्टुडंट्सांक आवडटा आनी तांकां शिकपाक तातूंत तशी इच्छा आसता. आनी आमी गोंयान जे कितें कार्य करतात तातूंत भुरग्यां भितर शाळेंतलीं भुरगीं जावं कॉलेजीची भुरगीं जावं तांकां विज्ञानाचें शिक्षण बऱ्या पद्दतीन मेळचें आनी तांणी ताजे खातीर एक तांचो दृश्टिकोन, ती भुरगीं मागीर विज्ञानाची जरी नासली जरी इतर तांणी मागीर ब्रांचेस जरी घेतले तरी तांकां एक वैज्ञानीक दृश्टिकोन रावचो आनी तांणी त्या पद्दतीन विचार करचे ह्या खातीर आमी काम करतात. आनी विज्ञान भारतीचो हे कार्य आसा ते गोंयान आमी तशेंच चालू दवरतात. तर ह्या जाता त्या भारतीय विज्ञान संमेलनात आमचो म्हळ्यार विद्यार्थ्यां कडल्यानय खूब व्हडलो सहभाग आसा आनी व्हॉलंटियर म्हणून जावं नाजाल्यार इनोवेटर म्हणून जावं अशे सगळे येवपाचे आसात. आनी तशेंच सगळ्या स्कुलांच्या जी स्टुडंट्स आसात, भुरगीं आसात, तांकांय तांणी येवन पळोवचें म्हणून आमी सर्व पद्दतीन प्रयत्न चालू दवरला. आता प्रेम व्यक्त करण्यासाठी भाषेची गरज लागत नाही. इट हॅज नो बॅरियर्स. कुठच्याही भाषेत प्रेम व्यक्त केलं जातं. पण जेव्हा विज्ञान या बाबतीत बोलणार आहात तर जास्तीत जास्त परिषदा अशा असतात की इंग्रजी किंवा हिंदीत. तर जेव्हा सामान्य माणूस असतो ज्याला या भाषा जाणत नाहीत तर त्या बाबतीत तुम्ही काय पाऊल उचललेलं आहे? प्रामुख्याने आज आपल्या देशात जो अनुभव येतो तो विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये एकच भाषा
तिचा वापर केला जातो ती म्हणजे इंग्रजी. परंतु आजही आपल्या देशामध्ये केवळ 10% लोकच आपल्या देशाच्या लोकसंख्येपैकी इंग्रजी जाणतात. आणि आपल्याला जर सर्वसामान्य लोकांना या प्रक्रियेत आणायचं असेल विज्ञान तंत्रज्ञानाच्या, तर त्यांच्या भाषांमध्ये आपल्याला विज्ञान तंत्रज्ञान मांडण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीने आपल्या देशात काही पावलं उचलली गेली पाहिजेत. म्हणून विज्ञान भारतीने असं ठरवलं की विज्ञान हे इंग्रजीबरोबर ज्या भारतीय भाषा आपल्या देशात बोलल्या जातात त्या सर्व भाषांमध्ये मांडलं जावं. आणि त्या दृष्टीने एक प्रयत्न आपण सुरू केला पाहिजे. म्हणून हा भारतीय विज्ञान संमेलन मंच विकसित आपण केला. या ठिकाणी जी विज्ञान परिषद होणार आहे, ज्याला आपण वैज्ञानिक कार्यशाळा संवाद संगोष्ठी असं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये सामान्यतः शोधपत्रांचं वाचन केलं जातं. विज्ञान तंत्रज्ञानात जे संशोधन होतं ते शोधपत्राच्या रूपाने मांडण्याची पद्धत आहे. तर ही शोधपत्र सामान्यतः इंग्रजी भाषेत मांडली जातात. पण या ठिकाणी हा मंच असा आहे की ज्या शास्त्रज्ञांना वैज्ञानिकांना आपल्या देशातल्या त्यांच्या मातृभाषेमध्ये अशा प्रकारचं जर वैज्ञानिक शोधपत्र प्रस्तुत करायचं असेल तर हा मंच त्यांच्याकरता उपलब्ध आहे. आणि हळूहळू या निमित्ताने त्या त्या भाषांमध्ये विज्ञान कसं मांडावं ही एक पद्धत विकसित होऊ शकते. तर त्या दिशेने वाटचाल करावी असा हा या विज्ञान संमेलनाचा हेतू आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही हळूहळू पुढे चाललो आहे. या परिषदेच्या विज्ञान संमेलनाच्या निमित्ताने काही जण पुढे येत आहेत की आम्ही हे करू शकतो, आम्हाला एक संधी मिळते या निमित्ताने. आणि त्या दिशेने अनेक जण मग वाटचाल करू लागलेत. तर ह्या हेतू साध्य करपाक गोंयसून तुमी कितें पावलां उखडल्या? गोंयच्यान म्हळ्यार आमी आतां पयलीं आमचे जे विद्यार्थी बी आसात तांकां आमी पयलीं हे कशें चलता, खंयच्या पद्दतीन चलता हें तांकां कळचें म्हणून तांचे एक पार्टिसिपंट्स एक तांकां कन्सेशनल रेटीन तांकां थंय उपस्थित रावपा खातीर आनी सरकारची मदत घेवन तांचे खातीर तांकां एक संदी मेळची की हें कशें घडटा म्हणून तें एक तांकां कळुनी. आनी दुसरें म्हळ्यार तांकां इनोवेशन्स जी तांचे कडल्यान आपयली एक तांकां प्री कॉन्फरन्स एक्टिविटी म्हूण केल्ली. आनी तातूंत वेगवेगळ्या प्रकारचे गोंयच्या वेगळ्या शाळांतल्यान नाल्यार हायर सेकंडरीचे तशेंच कॉलेजीचे त्या आनी इंजिनियरींग कॉलेज ह्या भुरग्यांच्या कडल्यान आमी काही अशे इनोवेटीव प्रोजेक्ट्स मागयले. आनी ते प्रोजेक्ट्स मागीर ते इवॅल्युएट जावन तांकां सगळ्यांक आपली कितें आयडिया आसा ही मांडपाची एक संदी दिवची. आनी कितें आसा की 4 लोकांनी पळयलें आनी कितें उलयलें आनी कितें ते कमेंट्स म्हळ्यार पॉजिटीव कमेंट्स सजेशन्स कितें ते दिल्यो जाल्यार तांकां तातूंत आनी फुडें वचपाक मेळटलें. म्हळ्यार एक तांकां एक एक्सपोजर दिवचें तांकां. नाजाल्यार कितें जातलें आमी गोंया भितरच आमच्या बाउंड्री भितर रावतात न्ही. आतां भायलो लोक इतलो येता आनी तेय पळयतले आनी ते व्हडले सायंटिस्ट येतले ते तांचें काम पळयतले. आनी म्हाका दिसता ताका लागून हांकां एक इन्स्पिरेशन मेळटलें, एक स्फूर्ती मेळटली आनी दिशाय मेळटली तातूंतल्यान. म्हणून हो एक आमी असो प्रयत्न केला तातूंत. पूण ह्या गोंयच्या विद्यार्थ्यांक थंय आपले कितें विचार मांडपाक बी संदी मेळटली? संदी आसा आनी तांकां स्टॉल्स दवरल्यात मुद्दम म्हणून किंवा तांणी दाखोवचें. आतां गोंयांतले आमचे एक प्राध्यापक आसात कामत म्हणून डॉक्टर कामत म्हणून तांणी एक मायक्रो स्केल एनालिसिसचेर बी तांणी केला जे देशान अनेक कडेन ते पावले. पूण गोंयान सुद्दां तांणी जें कितें केलां तें दिसचें लोकांक म्हणून ते सुद्दां आपलो एक स्टॉल दवरतले. किंवा अशे काही गोश्टी आसतल्यो की DNA बी अश्यो गोश्टी ह्यो सहज कश्यो काडपाक मेळटा ती कॉलेजची भुरगीं स्वता दाखयतली स्टॉला भितर डिस्प्ले करून दाखयतली. असोच एक गोंयान एक इनोवेटर आसा की ताणें अशे एअरबोर्न व्हेकल्स आसतात न्ही जी आपले आपूण म्हळ्यार हेलिकॉप्टर टायप अशी उडटात अश्यो धाकट्यो अश्यो ताजेर एक कार्यशाळा दवरली. आनी हे सगळे गोंयचे भुरगे आसात आनी तांणीच ते सगळे डेवलप केला. आनी ते एक वर्कशॉप कसो करतले आनी आमच्या भुरग्यांक आनी इतर लोकांक कळटलें की बाबा हांणी कितें डेवलप केलां. अशे पद्दतीन आमच्या लोकांक जाता तितले प्रमोट करचें. आनी हे इतलेंच न्हय की ताजे बरोबर जे ट्रायबल आमचे आसात आमचे कडेन गांवडोंगरी जावं किंवा सत्तरी जावं कितलेशे नॉलेज आसा आनी ते आमचे कडेन केन्नाच पावना. आनी अशी सादारण पद्दत आसा की लोक आपले सांगनात कितें आसा म्हणून शारी वाठारा भायर तुमी गांवगिऱ्या वाठारांतल्या लोकांकूय हाडटले आनी हाडटले तांकां. आनी तांची येवपा वचपाची सगळी वेवस्था तांचे खातीर स्टॉल्स दवरल्यात अशे प्रयत्न म्हळ्यार जाल्यात आनी येतले लोक अशे. आणि एक चांगला प्रयत्न गोव्यामध्ये गोडसे सर अधिक योग्य पद्धतीने सांगतील तो पश्चिम घाटासंबंधीचा आहे. सर तुम्ही हय तर पश्चिम घाटाच्या बद्दल म्हळ्यार कितें आसा आमचे कडेन एक पश्चिम घाट हो एक हॉटस्पॉट मानतात न्ही. आनी आमचे कडेन तशें वन जे आसा ते बऱ्या भशेन हय वाघा खातीर आतां सद्या सगळे उलोवणे चल्लात
आणि ताजें संवर्धन तशें बरें आसा. बाकीचे काही राज्यांनी पळयलें जाल्यार आमचे कडेन काळजी बरीच घेतल्या आमच्या राज्यान. तर त्या संबंधान भुरग्यांक कितें तरी एक कळचें आनी फुडल्या पिळगेन ताजें एक संरक्षण करचें. तर ताजे खातीर म्हणून एक पयली प्री कॉन्फरन्स एक्टिविटी केल्ली आमी भुरग्यांक एक्चुअली घेवन जंगलान गेल्ले आनी तांकां ट्रेक घडोवन हाडलो 10-12 किलोमिटराचो आनी प्रत्यक्ष जनावरां कशीं रावतात कितें हो एक कार्यक्रम केलो अशा पद्दतीन. आनी ह्या एक्झिबिशनाच्या जाग्यार एक जी आमी राई देवाची देवराई म्हणटात न्ही, म्हळ्यार आमचे आजोबाची राई आसा नाजाल्यार अश्यो आमच्या गोंयांत खूब कडेन आसात, केळबायची आसा. तर तशा राईचे एक मॉडेल करपाचे आसात. एक लोकांक चडशा लोकांक खबर ना हो कन्सेप्ट कितें आसा म्हणून. कित्याक आमी आतां शहरांनी अर्बनायझेशन आमच्या गोंयांत खूब जावपाक लागलें, तांकां कांय खबर ना. बट तांकां एक ते मॉडेल कळचें, माटोळीचो अर्थ कितें आसा, ताजेर एक स्पेशल पॅविलियन केला आनी हे गांवच्या लोकांनी मेळून केला. मुख्य म्हळ्यार एक याच्याशी विज्ञानाचा आणि तंत्रज्ञानाचा कसा संबंध जोडणार? विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आज येत चाललेली आहे ती अशी आहे की आपल्या देशामध्ये सुद्धा विज्ञानाची खूप मोठी परंपरा होती. जसं उदाहरणार्थ सोपं म्हणजे हळदीचा उपयोग आपण खाद्यपदार्थ बनवण्याकरता करतो आणि औषध म्हणून सुद्धा आपल्या देशातल्या सर्वसामान्य माणसाला हळदीचा उपयोग माहिती आहे. तर आपल्या देशातली अशी जी सगळी वैज्ञानिक परंपरा आज सामान्य लोकांकडे जिवंत आहे, तर ती परंपरा पुढे लोकांसमोर समाजासमोर आणावी असा प्रयत्न या माध्यमातून आहे. आणि आज आधुनिक विज्ञानाच्या जगतामध्ये सुद्धा हे आपल्याकडे पारंपरिक वैज्ञानिक ज्ञान होतं त्याच्या संबंधीची खूप मोठी उत्सुकता आहे. आणि या दोघांचा जर संयोग झाला, त्या दोघांचं योग्य मिलन आपण करून आणलं, तर त्यातून माणसाच्या भविष्यासाठी अनेक नवीन नवीन गोष्टी विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात विकसित होऊ शकतात. तर हे स्पष्ट आज विज्ञानाच्या क्षेत्रात दिसू लागलंय. तर या भारतीय विज्ञान संमेलनामध्ये या दोन्हीकडच्या गोष्टींना आपण एकत्र आणायचा प्रयत्न करतोय. तर ती या संमेलनाची एक खूप मोठी वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट राहणार आहे. एक वेगळी जसं त्यांनी आता कारागिरांसंबंधी बोलले की गावडोंगरी परिसरातले काही कारागीर येणार आहेत, आधुनिक विज्ञानातले सुद्धा कारागीर येणार आहेत की जे ब्रह्मोस, आकाश अशा प्रकारची एक क्षेपणास्त्र बनवू शकतात. ते सुद्धा आधुनिक कारागीर आहेत. आणि आपल्याकडे प्लेन टू निडल अगदी अशा प्रकारे सर्व लोक एकत्र यावेत असा आपला हा प्रयत्न आहे. सो या परिषदेत कोण कोण सहभाग, म्हणजे आपल्या देशातले सगळी राज्य येणार आहेत काय? प्रतिनिधित्व कोण करणार? एक चांगली गोष्ट आनंदाने सांगावीशी वाटते ती अशी की आपल्या देशातली 24 राज्य, 2 केंद्रशासित प्रदेश आणि तुर्कस्थानामध्ये असलेले 2 भारतीय वैज्ञानिक असे आत्तापर्यंत त्यांनी नोंद करून प्रतिनिधी म्हणून या संमेलनात सहभागी व्हायची तयारी मुळात केलेली आहे. आम्ही अशी अपेक्षा करतोय की आणखी काही जण येतील. मुळात 24 राज्य म्हणजे अगदी आसाम, मेघालयपासून ते गुजरातपर्यंत आणि जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा संपूर्ण देशाचा व्याप या ठिकाणी आपल्याला एकत्र आलेला पाहायला मिळेल. तर त्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने सुद्धा एक मोठं अशा प्रकारचा कार्यक्रम गोव्यामध्ये आत्ता होतोय. त्यामुळे सर्वांचा सहभाग, देशातल्या कानाकोपऱ्यातल्या अशा लोकांचा, हे याचं वैशिष्ट्य राहणार आहे आत्ता. तर मग 2-3 दीस हे असतात, तुम्ही कितें सांगू शकता? नाही, हेच म्हळ्यार की आमच्या म्हळ्यार सगळ्यांकच आता सगळ्या देशातले जशे म्हळ्या भशेन सगळेच येवपाचे आसात आणि ताका लागून एक देवाण घेवाण सांस्कृतिकी बरी जावंक शकतली, जशी वैज्ञानिकी जातली ताजे बरोबर. आणि दुसराही एक महत्त्वाचा भाग याच्यात लक्षात येईल की जसं ह्या 3 दिवसाच्या वैज्ञानिक परिषदेचं बीज भाषण हे डॉक्टर अनिल काकोडकर त्यांचं असणार आहे. गोव्याचेच सुपुत्र आहेत ते. पण आपल्या देशातले एक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे अणु क्षेत्रातले ते तंत्रज्ञ मानले जातात. तर अशा एका श्रेष्ठ तंत्रज्ञ शास्त्रज्ञापासून ते अगदी गोव्यातल्या गावडोंगरीतल्या गावातल्या कारागिरापर्यंत अशा एका विस्तृत पटलावर आपण ह्या मंचाला घेऊन जाणार आहोत. त्यामुळे ह्या सगळ्यांचा एकत्रित वावर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ही सुद्धा याची एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे.